बोलत आहे, मी आहे किरण सोनावणे। सध्या देशामध्ये आणि एकंदरीतच वातावरण वेगवेगळ्या पद्धतीचं आहे, न्यायालयाचे काही वेगळे निर्णय येत आहेत आणि त्याचमध्ये आता रिटायर झालेल्या जे मुंबईचे जे आयुक्त आहेत संजय पांडे सर, त्यांना ईडीने नोटीस पाठवून त्यांची चौकशी सुरू केलेली आहे आणि याच विषयाच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत की राजकारणी लोक आणि पोलीस खात्यातले लोक आणि क्रिमिनल्स यांचे नेक्सेस असल्यामुळे एकूणच समाजामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढते आहे का, आणि याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत रिटायर्ड पोलीस अधिकारी धनराज वंजारी सर आहेत, त्यानंतर शमशेर खार पठाण साहेब आहेत, त्यानंतर राजेंद्र त्रिवेदी सर आहेत आणि मुंबईच्या आणि देशातल्या असणाऱ्या गुन्हेगारी संदर्भात ज्यांचा फार मोठा अभ्यास आहे आणि अनेक वर्ष त्यांनी या क्षेत्रातली पत्रकारिता केली असे विवेक अग्रवाल, ज्येष्ठ पत्रकार विवेक अग्रवाल सुद्धा आपल्या सोबत आहेत। तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्र मध्ये। सगळ्यात पहिल्यांदा मी पत्रकार विवेक अग्रवाल यांच्याकडे जाणार आहे। विवेक जी, तुम्ही गेले अनेक वर्ष पत्रकारिता करता आहात, काय सांगाल तुम्ही की एकीकडे ज्यावेळेस एकाच म्हणजे गुन्ह्याच्या संदर्भात वेगवेगळे निर्णय येत आहेत की संजय पांडेंची मात्र इन्क्वायरी लावली जाते आणि रश्मी शुक्लाला मात्र वाचवलं जातं, काय कारण आहे, काय सांगाल तुम्ही या सगळ्या अंडरवर्ल्ड पॉलिटिशियन्स आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या नेक्सेस बद्दल? किरण जी, बहुत बहुत शुक्रिया आप सबसे पहले मेरे पास आए। माफ कीजिए, मैं मराठी उतनी साफ और अच्छी नहीं बोल पाता हूँ, इसलिए मैं हिंदी में अपनी बात रखूंगा। कोई बात नहीं, देखिए शुक्रिया। देखिए, सबसे महत्वपूर्ण बात यह है कि पॉलिटिकल प्रेशर जो है, हमारा जो सिस्टम है आईएएस आईपीएस और जो भी हमारी अफसरशाही है उसके ऊपर हमेशा से बना रहा है और आगे भी बना रहेगा, क्योंकि हमारे यहाँ पर जो है वो पुलिस में शेरिफ सिस्टम या मेयर सिस्टम नहीं चलता है और इनकी जो भी ट्रांसफर्स होते हैं या बाकी उनकी पोस्टिंग्स की चीजें होती हैं वो चूंकि पॉलिटिकल लेवल पे संचालित होती हैं, इसलिए वो एक नेक्सस या कहना चाहिए कि एक उनके बीच का गठबंधन, चाहे अच्छा हो या बुरे संदर्भों में या अर्थों में लिया जाए, वो हमेशा बना रहता है। अब आपको मैं थोड़ा सा पीछे की तरफ लेकर के चलता हूँ कि जैसे संजय पांडे जो कि कमिश्नर के रूप में अभी पिछले दिन वो रिटायर हुए और रिटायर होते से ही अगले दिन जो है ईडी ने उनको सम्मन भेज दिया, उसके दूसरे तीसरे दिन से ही जो है वो सीबीआई पीछे पड़ गई और उनके खिलाफ एक दो नहीं बल्कि तीन मुकदमे जो हैं सीबीआई ने अब तक दर्ज कर लिए हैं। और थोड़े दिनों पहले एक उनके खिलाफ जो मामला लगाया है कि कुछ कनिष्ठ अधिकारियों के या कर्मचारियों के जो है उन्होंने फोन टेप किए थे। अब इससे ज्यादा बड़ा जो मामला है विपक्षी नेताओं के फोन टेप करना, कुछ पत्रकारों के फोन रिकॉर्डिंग्स करवाना, कुछ एनजीओस के जो बड़े एनजीओस हैं उनके लोगों के फोन रिकॉर्डिंग करवाना, उनके सबके जो मामले हैं वो डॉक्टर रश्मि शुक्ला के खिलाफ लगे थे जो कि महाराष्ट्र कैडर की एक आईपीएस ऑफिसर हैं। उनको बचाने के लिए पूरा का पूरा केंद्र और राज्य सरकार जो है वो सक्रिय हो गई थी और इसका सबसे बड़ा कारण यही रहा कि जो हमारे साथ है उसको हम बचाएंगे, जो हमारे खिलाफ है हम उसको डुबा देंगे। आप बिल्कुल पीछे जाइए कि तो आपको पता चलेगा कि जो सचिन वाजे वाला मामला है उसमें अनिल देशमुख के खिलाफ किस तरीके से सचिन वाजे और उनकी टीम को इस्तेमाल किया या दुरुपयोग उनका हुआ है और अनिल देशमुख जो है इन लोगों की बनिस्बत ही अभी भी जेल की सलाखों के पीछे हैं। उनके मामले में अभी तक किसी तरह का कोई सबूत ईडी ने नहीं रखा है, उसके बावजूद उन्हें जमानत नहीं मिल पा रही है। चलिए हम थोड़ा सा और पीछे चले जाते हैं, सीना वोरा हत्याकांड। चीना वोरा हत्याकांड में आपको दिखाई देगा कि राकेश मारिया को किस तरीके से बेइज्जत करके, बेआबरू करके और मुंबई पुलिस कमिश्नर के बाद में उन्हें जिस तरह से पोस्ट पर जाना चाहिए था महाराष्ट्र पुलिस, महाराष्ट्र डीजीपी की पोजीशन पे, उसके बदले में उन्हें महाराष्ट्र डीजी होमगार्ड्स बना करके और साइड पोस्टिंग दी गई। वो तो राकेश मारिया समझदार व्यक्ति थे, उन्होंने किसी भी किस्म की उत्तेजना न दिखाते हुए और समझदार तरीके से राजनीतिक क्लचेस में न आते हुए और एक शांत विदाई ले ली और अब वो जो है अपने कार्यों में, अपनी किताब लिखने के बाद में और अपने कार्यों में लगे हुए हैं। ये जो पांच उदाहरण मैंने दिए हैं, इन उदाहरणों से आपके सामने ये साफ हो जाएगा
कि सन 2014 के बाद से राजनीतिक पटल पर किस तरीके से शत्रुता जो है वो निभाई जा रही है उन पुलिस अधिकारियों या अधिकारियों के खिलाफ जो लोग वर्तमान सरकार की बात नहीं मानते हैं। और उसके सबसे अच्छे उदाहरणों में संजीव भट्ट तो हैं ही, वो अभी एक मामले में उनको जमानत मिली नहीं मिली की स्थिति थी कि दूसरे एक मामले में उनके खिलाफ जो है फिर से मामला दर्ज हो गया है और गिरफ्तारी हो गई है। तो ये पूरा का पूरा जो इन दिनों हमारे सामने सिनेरियो दिखाई दे रहा है वो बहुत ही डराने वाला है, बहुत ही दहलाने वाला है। और ये जो हालात बने हुए हैं इसमें हर प्रबुद्ध वर्ग को ये सोचने के लिए मजबूर कर दिया है कि सरकार जो है हमारी उसकी मंशा क्या है और हमारे आईएएस आईपीएस या हमारे जो प्रशासन है उनकी प्रशासनिक अधिकारियों के पंख किस तरह से काटे जा रहे हैं और उनको दबाया जा रहा है। जी किरण विवेक जी, मैं फिर एक बार आपके पास दोबारा आऊंगा, उसके पहले मैं अभी शमशेर खान पठान जी है। शमशेर खान पठान जी, तुमचा काय अनुभव आहे की एकूणच राजकीय आणि पोलीस खात्याच्या लोकांचा आणि क्रिमिनल लोकांचा नेक्सस झाल्यामुळे गुन्हेगारी वाढते, एकूणच चांगले अधिकारी आहेत त्यांना त्रास सहन करावा लागतोय, त्यांची म्हटलं कुचंबना होते, काय तुमचा अनुभव आहे तुमच्या सर्व्हिस मधला? बरोबर आहे, चांगले अधिकारी है हे ते बीजेपीला आवडत नाही, क्रिमिनल अधिकारी ते बीजेपीच्या पक्षामध्ये गेलेले आहेत त्यांना ते लोक वाचवतात, काही करून त्यांना वाचवतात। फॉर एक्झाम्पल परमबीर सिंग, त्याचा सहभाग ते मनसुख हिरेनच्या मर्डर मध्ये आहे, त्याने तो मर्डर घडवला त्यांनी, तरी त्याला एनआयए अटक करत नाही। त्याच्याविरुद्ध 5-5 गुन्हे दाखवले खंडणीचे, कंप्लेंट त्याच्यामध्ये आहे, त्या गुन्ह्यामध्ये तपास होत नाही। सुप्रीम कोर्टने सर्व केसेस सीबीआयला दिले आणि सीबीआय त्याला ठंड्या बस्त्यामध्ये ठेवून बसलेली आहे, त्याच्यामध्ये कुठला तपास नाही, कुठला प्रोग्रेस नाही, फिर्यादीची कुचंबणा होत आहे, त्याला न्याय मिळत नाही। संजय पांडेची पण हिस्टोरी तीच आहे की त्यांनी ड्युटीवर असताना त्यांनी निपक्षपाती त्यांनी ते रश्मी शुक्लावर त्यांनी केस दाखल केली, ते चुकले कुठे, कधी रश्मी शुक्लावर त्यांनी अटक नाही केला, अटक केली असेल तर बरं झाला असता। परंतु बीजेपी सरकार जी सेंटरमध्ये बसलेली आहे ते सर्व असे टेंटेड अधिकाऱ्यांना आपल्या जवळ करते आणि त्यांना फुल प्रोटेक्शन देते त्यांना आणि त्यांना मदत करते सुप्रीम कोर्ट। मी माफी मागतो पण सुप्रीम कोर्ट त्यांना पूर्ण मदत करत आहे, ते अर्ज करतात आणि सुप्रीम कोर्ट सर्व अर्ज मंजूर करतात, सीबीआय कडे पाठवा, सीबीआय कडे पाठवा। सर्व्हिस मध्ये होतात तुम्ही, जेव्हा सर्व्हिस मध्ये होतात त्याच्या संदर्भातले काही अनुभव सांगा तुम्ही। आमच्या वेळी पण झाला होता, त्यावेळी मी जेव्हा क्राईम ब्रांचला असताना ज्यांचे लागेबंदे शकील आणि दाऊद बरोबर होते ते क्राईम ब्रांच मध्ये काम करत होते, त्यावेळी मी शकीलच्या विरोधात केस दाखल केली, शकीलला अटक केली, माझी बंदी नागपूरला करून टाकली त्या लोकांनी आणि त्याच्यामध्ये ठपका लावला की मी अंडरवर्ल्ड कनेक्टेड। म्हणजे हे जी आयपीएस लॉबी जी अंडरवर्ल्डशी होती लागलेली ती ओपनली ते अंडरवर्ल्डला सपोर्ट करत होते। त्यावेळी धनंजय वंजारीला माहिती आहे मी त्यावेळी किती फाईट केली आणि कोर्टातून जिंकून मी परत मुंबईमध्ये राहिलो त्यावेळी, कारण माझा चरित्र स्वच्छ होता आणि मी कुठे कोणाशी संबंध मी चॅलेंज कोर्टामध्ये केला होता का जर एकाही काउंट मध्ये जर मला तुम्ही प्रूव्ह केला का मी अंडरवर्ल्डशी संबंधित आहे तर तुम्ही मला फाशी द्या कोर्टामध्ये। हायकोर्टासमोर सांगितलं, हायकोर्ट बोलले अशी तिथे तरतूद नाही, असे स्टेटमेंट करू नका, म्हटलं साहेब मी निष्पाप आहे, हे मला फक्त मी शकीलविरुद्ध त्याला गुन्हा दाखल केला म्हणून हे लोकांनी मला अंडरवर्ल्ड कनेक्शन दाखवला आणि त्यामधून इन्क्वायरीमधून मी सुटका झाले। त्यामध्ये एक एक्झाम्पल त्याच्यामध्ये साहेब कसे हे लोक म्हणजे इमानदार अधिकाऱ्याला कसा त्रास देतात। आता संजय पांडे इमानदार अधिकारी, त्यांनी रश्मी शुक्लावर केस दाखल केली म्हणून त्याला त्यांनी आता हे कुठेतरी सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि कुठेतरी गाईडलाईन दिली पाहिजे। हे ईडी नावाची वस्तू ही बंद भंग केली पाहिजे, हे ईडी नावाची वस्तू जी आहे ही भंग केली पाहिजे। हे जे डिपार्टमेंट आहे हा डिपार्टमेंट निवड फक्त एक्सॉर्शन साठी आहे आणि पॉलिटिकल स्कोर सेटल करण्यासाठी ते आहे फक्त त्याच्यामध्ये। ठीक आहे, जे त्यांचे आडी गेले त्यांना सुद्धा तुमचा मुद्दा समजलेला आहे। मी आता राजेंद्र त्रिवेदी सरांकडे जाणार आहे। राजेंद्र कुमार त्रिवेदी सर, तुम्ही याच्यामध्ये बरेचसे तुमचा स्वतःचा अनुभव आहे की एकूण ह्या ज्या केसेस ज्या झालेल्या आहेत संजय पांडे आणि रश्मी शुक्ला याच्यामध्ये काय सांगाल तुम्ही की अशा प्रकारचे पॉलिटिकल्स आणि पोलिसांच्या नेक्सस मध्ये चांगल्या अधिकाऱ्यांचं कसं मरण होतं? पोलिसांचे नेक्सस बद्दल जर आपण विचार केला तर आपण बघायला गेलो तर आपल्या डिपार्टमेंटमध्ये एक आहे देवेंद्र भारती, त्यांच्या विरुद्ध स्पष्टरित्या पूर्वीचे जे आपले दोन डीजी सीपी बर्वे साहेब आणि स्वयं संजय पांडे साहेबांनी
स्पष्ट लिहिलेलं आहे की याचे गँगस्टरशी संबंध आहे. त्याचा व्हिडिओ चालवला गेला, एजाज लकडावाल्याचा व्हिडिओ चालवला गेला आणि बर्वे साहेबांनी स्पष्ट लिहिलं आहे की ही व्यक्ती मुंबई नव्हे, मुंबईचे पब्लिक नव्हे तर मुंबई पोलिसांना सुद्धा खतरनाक असण्याची संभव शक्यता टाळता येत नाही. अशा परिस्थितीत दोन दोन डीजीचे रिपोर्ट पाठवून सुद्धा पण अशा व्यक्तीवर कोणतीही कारवाई होत नाही. हा पूर्ण आपला गट बनवतोय, ग्रुप बनवतोय. हे जेव्हा एटीएसला लॉ अँड ऑर्डर वरनं जेव्हा एटीएसला जातात, 12-12 अधिकारी युनियन करून त्यांचे ट्रान्सफर एटीएसला करावा आणि कोणतेही नियमाची अनुपालन न करता, त्याची पूर्णपणे अवहेलना करता त्या काळाचे जे डीजी सुबोध कुमार जयस्वाल त्यांचे ट्रान्सफर डायरेक्ट एटीएसला करतात. पुन्हा ते थांबवलं जातात कारण त्यांचा तो ग्रुप आहे. तर हे जे ग्रुप घेऊन चालण्याचं जे पद्धत आहे ती कुठेतरी थांबवली पाहिजे. आणि जेव्हा अशा पद्धतीची एखाद्या अधिकारीला वाचवायचं आणि एका अधिकारीला अडकवायचं हे योग्य नाही. देवेंद्र भारतीवर दोन दोन डीजी स्तरचे अधिकारी लिहितात की हा गँगस्टर आणि क्लिअर कट दाऊदचा संबंधित आहे. अशा परिस्थितीत त्याच्यावर का कारवाई केली जात नाही. त्यानंतर त्याची मी आरटीआय मध्ये माहिती मागतो की त्यांच्या विरुद्ध जे काही रिपोर्ट पाठवले गेलेले आहेत त्या रिपोर्टची कॉपी तुम्ही सार्वजनिक करा आणि आम्हाला उपलब्ध करून द्या. तर मला याच्यामध्ये आरटीआय दिली जात नाही, फर्स्ट अपीलला जातो तर दिली जात नाही. सेकंड अपीलमध्ये पोरवाल साहेब चक्क म्हणतात की याच्यात सार्वजनिक हित कुठे आला. अरे एखादा व्यक्ती, एखादा अधिकारी खात्यात काम करत असताना तो देशासाठी धोकेदायक आहे, त्याच्यावर त्वरित कारवाई अपेक्षित आहे. अशा परिस्थितीत तुम्ही सांगता की हे सार्वजनिक पदी म्हणत नाही आणि त्याचे पेपर द्यायला तयार नाही. प्रत्येक अहवालाचे, प्रत्येक रिपोर्टाचे अहवाल आपण सार्वजनिक करतो हे बंधनकारक आहे. परंतु असं न करता ते आम्ही जेव्हा आरटीआय मध्ये मागतो, ऍक्च्युअल तुम्ही सो मोठं दिलं पाहिजे, तसं न देता आम्हाला माहिती सुद्धा देत नाही आणि आम्हाला त्रास हेलपट्या देता पुढच्या तारीखल्या हे काय चाललेलं आहे. प्लस जे टेपिंगच्या बद्दल आपण म्हणताय की जे टेपिंग होतात, आता टेपिंग बद्दल जे आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कम्युनिकेशन जे गाईडलाईन्स आहे डीओटीचे, त्याच्याप्रमाणे जे टेपिंग किंवा इंटरसेप्शन सीडीआर जे काही आपल्याला घ्यायचं असेल त्यामध्ये इंडियन टेलिग्राफिक ऍक्ट सेक्शन 5(2) याचं पूर्ण पालन केलं पाहिजे. प्लस इंडियन टेलिग्राफिक रूल्स 419A प्रमाणे एसीएस होमची परवानगी घेऊन केलं पाहिजे. परंतु असं कुठेही होत नाही. संजय पांडेचा जे प्रश्न आहे, ज्या टायमाला त्यांचा सांगता टेपिंगचा त्या कालावधीत ते ड्युटीवर नाही कारण त्यांनी रिझाईन दिला होता त्या कालावधीत, म्हणून तिथे हे डीओटीचे गाईडलाईन्स याच्याबद्दलचा काही जास्त उल्लेख करणे उचित होणार नाही. परंतु जेव्हा रश्मी शुक्लाच्या टायमाला त्यांनी डीओटीचे गाईडलाईन मध्ये चुकीची दिशाभूल करून ते मागवलेले पेपर आहेत, तसाच या लोकांनी पुढे जेव्हा माझ्या संदर्भात जेव्हा हे देवेंद्र भारती यांच्या विरोधात मी अर्ज केला होता कारण हे लोक इलिगल कामं करायचे, देवेंद्र भारती हा पोलीस खात्याला घातक आहे असे दोन दोन डीजी सांगतात आणि तेव्हा मी त्यांच्या विरुद्ध जेव्हा अर्ज केला तेव्हा माझाही फोन टेपिंग केला जातो, कॉल सीडीआर काढले जातात, सीडीआर काढले झाल्याचं जे काही त्यांचे पत्र आहेत आणि त्याची जी कॉपी आहे ती माझ्याकडे आहे आणि त्या कॉपी अनुसार त्या लोकांनी माझेही सीडीआर काढले. एक वर्षाचं सीडीआर माझा काढलेला आहे SB1 ही त्याची कॉपी आहे रिपोर्टची, ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं माझा सीडीआर काढलाय. माझाही नवे एक टोके नावाचा कॉन्स्टेबल आहे, त्यांनी फक्त मीडियामध्ये आमचे पोलीस अधिकारी भ्रष्ट आहे एवढंच सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी गव्हर्नमेंटची परवानगी घेऊन PIL दाखल केलाय कोर्टात, त्याचाही सीडीआर काढताय. अरे तो म्हणतोय एखादा अधिकारी भ्रष्ट आहे तर तुम्ही त्याची चौकशी करा, भ्रष्ट असेल तर कारवाई करा, खोट असेल तर टोक्यावर कारवाई करा. नाही त्याचा सीडीआर काढणार, त्रिवेदीचा सीडीआर काढणार. सीडीआर काढायचे आहे ना अधिकार दिले कोणी जोपर्यंत डीओटीचे गाईडलाईन्स तुम्ही फॉलो करत नाही सीडीआरचे तुम्हाला अधिकार नाही. त्यानंतर मी गुन्हा दाखल करण्यासाठी आझाद मैदान पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, महाराष्ट्र सायबरला कंप्लेंट केली, त्यांचा उत्तर काय तो की आम्ही CRPC 92 प्रमाणे तुमचे सीडीआर मागवलेले. अरे CRPC 92 जो प्रकार आहे जोपर्यंत 154 प्रमाणे तुमचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत तुम्हाला इन्व्हेस्टिगेशनचे पॉवर नाही. मग अशा परिस्थितीत तुम्ही कसे काय मागवता? तर म्हणताना आम्ही मागवणार आणि सीडीआर मागवणे किंवा इंटरसेप्शन हा गुन्हा नाही. आणि जर हे गुन्हा नाही मग जर
वाकोरा पोलीस स्टेशनचा कॉन्स्टेबल सीडीआर घालतो त्याला टर्मिनेट करता, ठाणे पोलीस स्टेशनचा जेव्हा सीडीआर काढतोय कॉन्स्टेबल त्याच्यावर गुन्हा दाखल करता, अरुण जेटलीचा जेव्हा सीडीआर काढला जातो तेव्हा तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करता, मग सिसवे आणि देवेंद्र भारतीवर गुन्हा दाखल का होत नाही? आणि त्या टायमाला हे जयस्वाल साहेब तिथे सीपी आहे, सीपी मुंबई, त्यांना तेव्हा काढलं नाही? जयस्वाल साहेबांचा कसा आहे की ह्यांना कोणी कसा युज करू शकतो, यापूर्वी पण त्यांचा इतिहास आहे. सीपी रणजित शर्मा साहेब रिटायर्ड झाले, दुसऱ्या दिवशी त्यांना त्यांनी तेलगीमध्ये अडकवलं. पुढे झालं काय? तेलगीमध्येच मोका कोर्टाने स्ट्रिक्चर पास केले की जयस्वाल साहेब अधिकारी त्रिवेदीजी हे जे सगळे अधिकारी अशा पद्धतीने इंटरसेप्शन करतात किंवा त्या संदर्भात चांगल्या अधिकाऱ्याला हॅरेस करतात, यांचे पॉलिटिकल कॉन्टॅक्ट असतात किंवा क्रिमिनलशी कॉन्टॅक्ट असतात म्हणून ते करतात की काय? स्पष्ट आहे ना. अरे दोन दोन डीजी रिपोर्ट पाठवा देवेंद्र भारतीचा. साहेब बीजेपीच नव्हे, राष्ट्रवादी नव्हे, महाविकास आहे, सर्व त्याला घाबरतात कारण तो गँगस्टर आहे, गँग चालवतो. असा एका गँगस्टरच्या स्टेटमेंट मध्ये आले, मी नाही म्हणत, एजंट लकडावाला, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे. अशा व्यक्तीला हे लोक, आणि मग यांचा एवढा वर्चस्व येतो की कोणतीही गव्हर्नमेंट याच्या विरुद्ध काही करायला धजत नाही. भागामध्ये येतो त्रिवेदी सर, मी तुमच्याकडे पुढच्या भागामध्ये येतो. अतिशय महत्वाचा मुद्दा जो आहे तो राजेंद्र त्रिवेदी सरांनी मांडलेला आहे की ज्यावेळेस समजा ग्रुपनी हे सगळे पोलीस अधिकारी आयपीएस अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये काम करत असतात आणि त्यांची लॉबिंग असते आणि त्या लॉबीच्या विरोधात कोणी गेलं तर त्या इमानदार अधिकाऱ्याला ते ट्रॅप करून त्याला त्रास देत असतात, त्याला हॅरेस करत असतात. वास्तविकता आता नुकतंच एका गुरिंदर पाल सिंगच्या केसमध्ये एक चीफ जस्टिस एन व्ही रामन्ना आहे यांनी नुकतंच स्टेटमेंट पास केलेलं आहे की अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना का प्रोटेक्ट केलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा अशा पद्धतीने म्हणजे एकेकाळी तर अशा याच्यामध्ये ज्यावेळेस अरविंद इनामदार नावाचे अधिकारी होते, डीजी होते, तेव्हा त्यांना रॉनी मेंडोसानी जेव्हा सांगितलं की बाबा 17 अधिकारी जे आहेत त्यांचे क्रिमिनलशी संबंध आहेत तर त्यांनी इमिजिएटली त्यांची बदली केली होती. पण आता मात्र आपल्याला असं दिसतंय की राजकारण्यांच्या दोन गटांमध्ये पोलीस विभागले गेलेले आहेत. मी धनराज बंजारी सरांकडे जाणार आहे. सर, हे जे विभागणं आहे आणि याच्यामुळे समाजामध्ये जो काही एकूणच म्हणजे गुन्हेगारी वाढते आहे किंवा गुन्हेगारांवरती कुठल्याही प्रकारची दहशत पोलिसांची राहिलेली नाही, काय सांगाल याच्याबद्दल? एकंदर या लोकांना आम्ही व्यवस्था कशी चालवतो असा संदेश संपूर्ण जनतेच्या भारतातल्या लोकांना द्यायचा आहे. आणि तो संदेश असा आहे की या देशात संविधान तसंच ठेवून आम्ही लोकशाही बदलून टाकली, कारभार आणि व्यवस्था सर्व शासकीय यंत्रणा या, एकाधिकार हुकुमशाही पद्धतीने आम्ही चालू आणि जर त्याच्या तुम्ही मध्ये आलात तर आम्ही तुम्हाला चिरडून टाकू, हा अंडरलाईन संदेश व्यवस्थेच्या बाबतीत राजकारण्यांना, राजकीय शक्तीला, केंद्रीय राजकीय शक्तीला द्यायचा आहे आणि ती नियमाने देत असते. या ठिकाणी राजेंद्र त्रिवेदींच्या वक्तव्यामध्ये फार महत्वाचा कायदेशीर मुद्दा आलेला आहे की त्याला रायटिंग मध्ये कळवलेलं आहे की सीडीआर कोणाचे काढणे हा गुन्हा नाही. मग जर हा गुन्हा नसेल तर मग संजय पांडेला सीबीआय आणि ईडी कशा प्रकारे एफआयआर रजिस्टर करून त्याच्या मागे चौकशी ससे मेरा लावते, तो कंठशोष करून बोरडतोय की माझी एफआयआर घ्या, माझी केस त्याची तुम्हाला केस रजिस्टर करायची नाही. पण संजय पांडे निवृत्त झाल्या 3 केसेस त्याच्यावर रजिस्टर होतात. म्हणजे कसं आहे की आम्हाला जे वाटतं ते आम्ही करू, तुम्हाला काय बोंबलायचं ते तुम्ही बोंबला, असा हा प्रकार आहे. त्याचं एक महत्वाचं संविधानातलं कारण असं आहे की जेव्हा संविधान ड्राफ्ट झालं 312 आर्टिकल मध्ये आपण आयएएस आणि आयपीएस या सर्व्हिसेस उचलल्या तर ब्रिटिशांच्या ज्या काही नियम नियमावली मॅन्युअल्स होत्या ते तसेच ठेवण्यात आलेले, ते बदललेले नाही. त्यामुळं आयपीएस रँकला विशेषतः आयएएस रँकचे काही चेंजेस झालेले आहेत केंद्रीय स्तरावर, पण आयपीएस रँकनी ते होऊन दिले नाही. त्याच्यामुळं आयपीएस रँकला एवढ्या ऑथॉरिटीज आल्या आणि त्या मानाने त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज कमी झाल्या. रिस्पॉन्सिबल कोण? तर खालचे हाताखालचे लोक असतील. याचा फायदा घेऊन या संपूर्ण देशामध्ये, म्हणजे तुम्ही बघा अस्ताना आणि वर्मा यांचा तमाशा सीबीआयचा डायरेक्टरशिपचा सगळ्यांनी बघितलाय. सत्यपाल सिंग जेव्हा राजीनामा देऊन गेले 4 तासामध्ये कोणाचा राजीनामा सँक्शन होतो का? हो,
गंमत म्हणजे ते काँग्रेसचं सरकार होतं. आता आपण बीजेपी बीजेपी जी ओरड करतोय हे लक्षात घ्या. राजकारण कुठलंही असो, राजकारण्यांचं आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं जे एक अनहोली नेक्सस अश्लील संबंध तयार होतात ना, त्या अश्लील संबंधाचं एकमेव टार्गेट असतं पैसा जमा करणे. राजकीय फंडाला, राजकीय पक्षाला जो पैसा लागतो तो पैसा, आता 100 करोडचं प्रकरण अनिल भाऊ देशमुखांचं तुम्ही बघून घ्या की ते काय त्याच्या खिशात जाणार होते का, राजकीय फंडाचा हा मामला आहे. तर त्यासाठी या लोकांनी काय केलं की आता आयपीएस अधिकाऱ्यांना एवढे अमाप अधिकार आहेत ना, आपण त्यांचा वापर अशा प्रकारे करून घेऊया. आणि म्हणून हे अनहोली नेक्सस तयार झालं, हे अपवित्र युती यांची झाली, अश्लील युती मी याला म्हणतो अशी झाली. आणि त्या अश्लील युतीचे हे सगळे परिणाम आज आपल्याला दिसत आहेत. संजय पांडेच्या बद्दल जर खरोखर तुम्ही त्याला फोन टेपिंग मध्ये म्हणा किंवा काही फंड्स मध्ये म्हणा किंवा नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या त्यांना अकाउंटिंग ऑडिटिंगची ऑर्डर दिली त्याच्यामध्ये म्हणा फ्रॉड जर झाला होता, तर माझा प्रश्न असा आहे की 2001 साली त्यांनी हे सगळे राजीनामे देऊन ही वॉज आउट ऑफ सर्व्हिस, ही वॉज नॉट अ वर्किंग पोलीस ऑफिसर, कुठल्याही अर्थाने वर्किंग पोलीस ऑफिसर नव्हते. मग तुम्हाला जर खरंच त्यांच्या विरुद्ध काही करायचं होतं तर या सरकारच्या आधी बीजेपीचं सरकार 5 वर्ष फडणवीस साहेबांचं होतं तेव्हा तुम्ही का करू शकले नाही, तेव्हा ते केलं नाही. आता यावेळी संजय पांडे ऍक्च्युअली डायरेक्टर जनरल असताना तो घाबरूनच नोकरी करत होता आणि मग कमिशनर झाल्यावर तो अजून घाबरून हे केला. कारण घाबरून मी याच्यासाठी म्हणतो की रश्मी शुक्लाच्या मॅटरमध्ये त्याने FIR केला, अटक नाही, चार्जशीट नाही. परमवीर सिंगच्या मॅटरमध्ये संजय पांडेनी चौकशी करायला नकार दिला की मला ह्या गुराळ्याच्या चिखलात नाही पडायचं आहे असं सारखं करून. आणि त्यांना जेव्हा कमिशनर करण्यात आलं तेव्हा ते कमिशनर जेव्हा झाले त्याच्यामध्ये नवनीत राणा सब प्रकरण एक बोलका आहे. आज संजय पांडेवर ही वेळ का आली, कारण नवनीत राणावर 153 जातीय धार्मीय द्वेष निर्माण करणाऱ्या केसेस FIR त्यांनी रजिस्टर केल्या आणि त्यांची चौकशी त्याच्या बरोबर सुरू झाली. काही दिवस ते जेलमध्ये होते, लॉकअपमध्ये त्यांना जामीन मिळाला नाही 2-3 आठवडे. ही जी सगळी प्रकरणं आहेत आमच्या माणसांना त्रास देतो का, मग बघ तुझं कमिशनर पद आम्ही कसं आहे काढून घेतो. आता इथं सरकार आहे, गुन्हेगारांना कशी मदत होते, गुन्हेगारांशी कसं आता समजा पॉलिटिकल्स आणि एकूण समजा जर पोलीस लोकांचे नेक्सेस असले, त्यांचे हितसंबंध असले, तर गुन्हेगारी कशा पद्धतीने, गुन्हेगारांना कशा पद्धतीने मदत करतात, गुन्हेगारांना मदत कशी होते. आता तसं बघायला गेलं तर ती टोळी युद्धाची गुन्हेगारी संपली. राजकारण्यांच्या लक्षात आलं की दाऊद गवळी छोटा राजन यांचा वापर त्यांना त्यावेळी व्हायचा तसा व्हायचा, पण हे झाले बरोबर नाही. मग त्यांनी काय केलं, अशा टोळ्या अंतर्गत पोलीस मध्ये निर्माण केल्या. मग तुम्ही तुमच्या धातून ते क्राईम करून घेणार, तुमच्या धातून ते सगळे इंटरनल ट्रेडिंगचे वगैरे टेलिफोन इंटरसेप्शन करून करून घेणार, आणि याचा उद्देश एकच, एक्सटॉर्शन करणे आणि पैसा कमावणे. सगळ्यात जास्त पैशाची गरज जर या देशामध्ये कोणाला असेल तर ती राजकीय पक्षांना आहे, पॉलिटिकल पार्टीजना आहे. आणि तिथे हा सगळा फंडिंग जमा होतो, त्याला हे लोक बळी पडत गेले. या लोकांच्या खांद्यावर असलेला अशोक स्तंभ खांद्यावरच ठेवायला पाहिजे, कारण कुठलीही गोष्ट खांद्यावर असणं जबाबदारीची जाणीव आहे. यांचा अशोक स्तंभ डोक्यात गेलेला आहे यांच्या, आणि यांना असं वाटतं की आता आमचं काही होत नाही. म्हणून काही आयपीएस बघा फार आनंदात आहे, खुशीत आहे, मजेत आहे. परमबीर सिंग जसं इकडे प्रॉब्लेम झाला हो, 200 दिवस परागंद झालेला, कोर्टाने एब्सकॉन्डर डिक्लेअर केलेला माणूस एकदा बीजेपीच्या मांडीवर जाऊन बसला तर फार ते सुप्रीम कोर्टापासून जे सगळे त्याच्या फेवरमध्ये गंगामे धोली हे नाले. आज संजय राठोडची हे झाली, तुम्हाला सूचना मिळाली असेल की डिक्लेअर केलं, पोलिसांनी क्लीन चिट दिली. या संजय राठोडला फडणवीस साहेब सांगत होते याला पोचवा आणि ते क्लीन चिट. क्लीन चिट तर दुकानच उघडलं आहे राजकारण्याने. आणि हे लोक त्याच्यामध्ये काही प्रलोभनापोटी बळी पडतात. आता जे प्रलोभनापोटी बळी पडत नाही त्यांच्यासाठी हा महत्वाचा धोक्याचा इशारा आहे की तुम्ही जर आमच्या प्रलोभनाला बळी पडले आणि आम्ही सांगू तसं केलं नाही तर तुमचा आम्ही संजय पांडे करून टाकू. संजय पांडे महत्व आहे, बरोबर आहे, बरोबर. अतिशय महत्वाचा मुद्दा मांडलाय वंजारी सरांनी की एकूणच पोलीस खातं जे आहे राजकारण्यांच्या हातातलं हत्यार आहे, आपला स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी आणि विरोधकांना दाबण्यासाठी. मी पत्रकार विवेक अग्रवाल यांच्याकडे जाणार आहे. विवेक जी, आप इतने सालों से पत्रकारिता कर रहे हैं, अभी जैसे कि हम लोग पत्रकारिता में जब यहां वहां जाते हैं और खबरें लेते हैं तो पता चलता है कि इस पुलिस थाने का रेट अगर यहां पे बदली चाहिए तो इसका 50 लाख है,
इसका 2 करोड़ है, इसका 3 करोड़ है, ये जो सब चलता है और सारे सबके सामने चलता है और वही पुलिस आकर सत्यता का और कानून का पाठ पढ़ाती है। और ये जो नक्सेस चल रहा है, ये इसको आप किस तरह से देखते हैं और किस तरह की खबरें आपके पास, जानकारी किस तरह की है? माइक शुरू करिए। देखिए, जो सबसे बड़ी और महत्वपूर्ण बात है कि राज्य सरकार के हाथ में चूंकि ट्रांसफर करने के और अन्य तरह के अधिकार होते हैं गृह मंत्रालय के हाथ में, और गृह मंत्रालय जो है वो पुलिस विभाग का जो ट्रांसफर उद्योग चलाता है उसके बारे में सबको सब कुछ पता है। आज ही एक इन्फॉर्मर के साथ में मैंने काफ़ी लंबे समय तक कहीं जाने आने के लिए ट्रेवल किया और उस दौरान उनसे मेरी बहुत सारी बातचीत हुई और उन्होंने कुछ अधिकारियों के बारे में बताया कि वो लोग टेंडर नहीं भरते हैं। तो मैंने कहा कि ये टेंडर नहीं भरने की ये क्या नई चीज है भाई? तो उन्होंने कहा कि सर, जो आदमी, जो ऑफिसर पैसे दे करके और पोस्टिंग लेता है, जो ऑफिसर पैसे दे करके पोस्टिंग लेता है आजकल, उसको टेंडर भरना बोलते हैं। तो ये पुलिस अधिकारी हैं वो लोग जो कि टेंडर भर के नहीं आते हैं, वो लोगों को साइड पोस्टिंग मिलती है और जो टेंडर भर के आते हैं उनको मलाईदार पोस्टिंग मिलती है। और एक अफसर हैं जो कि ठाणे जिले में बहुत लंबे समय से क्राइम ब्रांच में और इधर उधर सड़ रहे हैं, तो अब जो सत्ता परिवर्तन हुआ है उसमें ये बात आने लग गई कि उनको शायद बंबई लाया जाएगा या उनको मीरा रोड क्राइम ब्रांच में भेजा जाएगा। तो उन्होंने अधिकारी ने से जब इस बंदे ने बात की तो उन्होंने कहा कि नहीं नहीं मैं 1 साल के लिए उधर जाकर के क्या करूंगा, अगर मैं टेंडर भरूंगा तो 1 साल में मेरा पैसा रिकवर नहीं होगा क्योंकि मैं एसीपी बनने वाला हूं और 1 साल बाद में जब मैं एसीपी बन जाऊंगा 1 साल के अंदर मेरा जो टेंडर का पैसा है वापस नहीं आएगा, इसलिए मुझे उधर मीरा रोड में नहीं जाना है, मुझको जहां भी पोस्टिंग देंगे मैं वहां चला जाऊंगा। तो ये चीज जो है ये अब कहना चाहिए कि भ्रष्टाचार जो है वो शिष्टाचार में कन्वर्ट हो चुका है। और जहां तक रह गई बात, आपने एक सवाल किया था कि पॉलिटिकल माफिया जो नेक्सस है, पॉलिटिकल अंडरवर्ल्ड जो नेक्सस है, क्या हमको नहीं मालूम कि अरुण गवली के किससे संबंध थे? क्या हमको नहीं मालूम कि दाऊद इब्राहिम के किससे संबंध है? क्या हमको नहीं मालूम कि छोटा राजन को ऑस्ट्रेलिया में जान की वो बन गई थी, थ्रेट बन गई थी, इसलिए उसको बाली बुलाया, इसलिए बाली बुला करके उसके सारे केसेस जो है वो सीबीआई को हैंडओवर किए, उसको यहाँ मुंबई पुलिस के ताबे में न दे करके और उसको दिल्ली में सीबीआई अदालत के उसमें दे करके और उसको तिहाड़ में बहुत बेहद सुरक्षा में रखा गया। कौन है वो व्यक्ति, किस सरकार से जुड़ा हुआ है जिसने की छोटा राजन का जो राइट हैंड मैन था या सेनापति था विकी मल्होत्रा, उसको छोटा राजन से अलग किया, विकी मल्होत्रा के जो सारे मुकदमे हैं उनको क्लीन करवाए, उसके बाद में उसको मैंगलोर के पास के एक छोटे से गांव से उसका नया पासपोर्ट बनवाया, और आज की तारीख में विकी मल्होत्रा किनके इशारों पर सिंगापुर में बैठ करके काम कर रहा है और क्या काम कर रहा है इसकी इन्वेस्टिगेशन कौन करेगा? ये क्या बिना पॉलिटिकल नेक्सस के संभव था विकी मल्होत्रा के लिए? बिल्कुल नहीं था। दाऊद इब्राहिम के लिए क्या संभव था कि वो इतना बड़ा बन जाए बिना पॉलिटिकल नेक्सस के? कौन था वो पॉलिटिकल लीडर जिसने कहा था कि तुम्हारे पास दाऊद इब्राहिम है तो मेरे पास अरुण गवली है? लोग खुलेआम ये बात कहते हैं, खुलेआम स्वीकार करते हैं, लेकिन हमारी जो व्यवस्था है उसमें इतने छेद हैं चलनी की तरह से कि उसमें सत्य कभी टिकता ही नहीं क्योंकि वो तो झूठ की चलनी है। तो ये पूरे के पूरी जो बातें हैं इनसे समाज का ताना बाना छिन्न भिन्न हो चुका है, राष्ट्र जो है लोकतंत्र से जो है वो प्रजातंत्र के मुकाबले में जो है ठोकतंत्र की तरफ जा रहा है। और सबसे महत्वपूर्ण बात जो कि त्रिवेदी जी ने उठाई, बंजारी साहब ने बात कही, पठान साहब भी इस बात को एंडोर्स कर रहे थे कि जो लोगों के टेलीफोन रिकॉर्ड्स किए जा रहे हैं, CDR निकाले जा रहे हैं, संविधान ने आपको प्राइवेसी का अधिकार दिया है, सुप्रीम कोर्ट ने प्राइवेसी के अधिकार को अधिकार माना है, अब अगर आप सुप्रीम कोर्ट को डिफाई करके उसके आदेशों को न मानते हुए इस बारे में इस तरह की हरकतें अगर कर रहे हैं तो इन्वेस्टिगेशन तो दूर की चीज है, इंसान की निजता कहां रही?
अभी 3-4 दिनों से एक नया मामला जम्मू कश्मीर में शुरू हो गया है, कुछ सैन्य अधिकारियों के खिलाफ जो है वो पाकिस्तान के आईएसआई के लिए जासूसी करने का मामला बना करके और उनकी सीडीआर और उनके सेलफोन जो है वो रिकॉर्डिंग की बात हो रही है, उनके हैंडसेट्स मांगे जा रहे हैं कि आपकी इन्वेस्टिगेशन के लिए आपके हैंडसेट सबमिट कीजिए। वो सारे ऑफिसर्स जो हैं जो कि कर्नल लेफ्टिनेंट कर्नल रैंक के हैं वो लोग सुप्रीम कोर्ट गए हैं कि ये हमारी निष्ठा का हनन है। तो ये जो सारी की सारी गतिविधियां चल रही हैं वो सिर्फ आईएसआईपीएस लॉबी तक सीमित नहीं रह गई हैं, ये सेना तक जा पहुंची हैं। सेना का जो राजनीतिकरण हुआ है और जिस तरह से उसका दुरुपयोग किया जा चुका है, जिस तरह से ढोल ताशे बजा करके और एक जो सर्जिकल स्ट्राइक थी उसका मजाक पूरी दुनिया में बना दिया था और उसका जो पॉलिटिकल ड्रामा क्रिएट किया था उसने इस देश का सर जो है शर्म से झुका दिया। क्या इस सर्जिकल स्ट्राइक के पहले और सर्जिकल स्ट्राइक नहीं हुई? पिछले 70 सालों में कम से कम 50 से ज्यादा सर्जिकल स्ट्राइक हुई हैं। बर्मा में न जाने कितनी सर्जिकल स्ट्राइक हुई हैं, बांग्लादेश में हुई हैं, पाकिस्तान में हुई हैं, यहां तक कि नेपाल में सर्जिकल स्ट्राइक हुई हैं। लेकिन जो पिछली सरकारें थी वो राजनीतिक, राजनयिक और कूटनीतिक मुद्दे उसके पर अपने राजनीतिक रोटियां सेकना चाहती है और उसका फायदा उठाना चाहती है। बराबर, धन्यवाद अग्रवाल जी। मी शमशेर खान पठाण यांच्याकडे जाणार। शमशेर खान पठाण जी, तुम्ही पोलीस खात्यात होतात, अनेक पोलीस स्टेशन तुम्ही पाहिलेले आहे, तर तुम्हाला अशा संदर्भातला काय अनुभव आहे की ही आयपीएस लॉबी जी आहे की ती तुम्हाला मोठ्या प्रमाणात त्रास देऊन गुन्हेगारांना मदत करते? मध्यंतरी तुमच्याशी बोलताना कुठल्या जमिनीच्या प्रकरणाबद्दल तुम्ही बोलत होतात, तर काय नेमकं ते प्रकरण होतं की आयपीएस अधिकाऱ्याला कुणाची तरी जमीन सोडून द्या तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं? चेंबूरमध्ये ते शालिनी शर्मा सिनियर पी आय, तिने ते जमिनी प्रकरणामध्ये 200 कोटी मागितले ते समोरच्या पार्टीकडनं 200 कोटी, आणि हे एफिडेव्हिट हायकोर्टामध्ये आहे। त्या शालिनी शर्माला अद्यापर्यंत सस्पेंड केला नाही, तिच्यावर गुन्हा दाखल केला नाही, कारण की ती परमवीर सिंगच्या गोठातली। परमवीर सिंग बीजेपीचा माणूस, म्हणजे पहिले त्यांना क्लीन चीट, तुम्ही काही करा तुम्हाला काय नाही। ती बाई अद्यापर्यंत सस्पेंड नाही, मस्त पैकी घरी बसलेली आहे। तिला साईड ब्रांड दिला, साईड ब्रांड ते काम करायला तयार नाही। तिला मलाईदार पोस्टिंग पाहिजे, तिला SB1 काम करायचं नाही, LA काम करायचं नाही। हे सर्व लोकांना डिसमिस केला पाहिजे 311 मध्ये। ते परमवीर सिंगला अजूनपर्यंत का डिसमिस केला नाही 311 मध्ये, मला ते कळत नाही। बघा, आरामशीर बसलेला आहे तो, एवढे गुन्हे करून, एवढे गुन्हे त्याच्या पाठीमागे राहून। एक आमचा शिपाई जर एखादी छोटीशी चूक करतो, तुम्ही त्याला सस्पेंड डिसमिस काय काय त्याला करतात त्याला? आणि हा एवढा मोठा गुन्हेगार हा परमवीर सिंग अद्यापर्यंत बसलेला आहे। सुप्रीम कोर्टाने त्याला मदत केली, BJP त्याला मदत करते, CBI त्याला मदत करते, CBI तपास करत नाही। कशा तपास दिला CBI ला? फक्त ते तपास थांबवण्यासाठी आणि त्याला क्लीन चीट देण्यासाठी। आता बघा, काही दिवसांनी त्याला क्लीन चीट मिळेल सर्व केसेस मध्ये। हे CBI च्या कामाची पद्धत झालेली आहे आणि सुप्रीम कोर्ट त्यांना मदत करते, हे म्हणजे फार म्हणजे दुःखाची बाब त्याच्यामध्ये आहे। पठाण साहेब खूपदा असं पाहिलंय की जेव्हा कधी समजा भ्रष्टाचाराचा मामला येतो तर ट्रॅप होतो साधारणतः इन्स्पेक्टर लेवलचा माणूस ट्रॅप होताना दिसतो। मग तो डान्सबार वाल्याकडून पैसे घेताना असेल, कुठल्या बिल्डर कडून पैसे घेत असताना, पण तो जे पैसे कलेक्ट करत असतो ते त्याच्या वरच्या अधिकाऱ्यासाठी करत असतो। तो वरचा अधिकारी कधी पिक्चर मध्ये येत नाही। DCP असेल, CP असेल, ऍडिशनल CP असेल, क्राईम ब्रांचचा DCP असेल, हा काय प्रकार असतो? म्हणजे मारला जातो तो तिथला कॉन्स्टेबल किंवा जो तिथे समोर येतो तो असणारा एखादा इन्स्पेक्टर वगैरे, ही काय लिंकिंग असते? ते नाव घेते त्या लोकांच्या ना, ते जे पकडले गेलेले असतात ते त्यांचे नाव घेत नाही वरिष्ठांचे, का यांच्यामुळे आम्ही करतो, का याच्यासाठी आम्ही करतो। त्यांनी कधी केला तर तपास होईल त्याच्यामध्ये, पण ते बोलत नाही, घाबरतात ते लोक, बाबा लोक याचं नाव कधी घेतात आणखीन आम्हाला त्रास होईल त्याच्यामध्ये, आणखीन आम्हाला जास्त सस्पेंड आमच्या पाठीमागे लागेल, म्हणून ते घाबरून गप बसलेले असतात ते लोक, कारण त्याला ते आहे। त्याला वर्षानुवर्षे काही लोक पोलीस खात्यामध्ये कलेक्टर म्हणून काम करतात, वेगवेगळ्या क्राईम ब्रांचचा हा कलेक्टर, CPचा हा कलेक्टर, या इथला असणारा स्टेशनचा हा कलेक्टर, हा काय प्रकार असतो? अशी कोण लोक असतात? है की बहुतेक सर्व ठिकाणी ते आहे, ते कलेक्टर, CPचे कलेक्टर, DCPचे कलेक्टर, CPचे कलेक्टर असतात ना सर्व, ते आहे ना, ते विस्थापित सर्व ते लोक आहेत, सर्व ते त्याच्यामध्ये प्रस्थापित आहेत ते लोक, आणि बरोबर ते काम करतात आणि ते वरिष्ठ त्यांच्याकडे काम करून घेतात त्याच्याकडनं।
त्यांना धुतले पैसे त्याच्या हातामध्ये येतात ना. कलेक्शन असतं संशय पठाण साहेब, कितीचं कलेक्शन असतं एका पोलीस स्टेशनचं? समजा मलाईदार पोलीस स्टेशन म्हटलं तर कितीचं कलेक्शन असतं? ते प्रत्येकाचा वेगळा वेगळा हिशोब आहे. डीसीपीचा वेगळा, एसीपीचा वेगळा, सिनियर पीआयचा वेगळा. ते यादी मोठी काढावी लागेल त्याच्यामुळे ते प्रत्येक पोलिसांची. पण अंदाजे किती? समजा एका डान्स बार वाल्याला किती पैसे द्यावे लागतात? अपने टाइम के फिगर नहीं रहे समशेर, 5-10 हजार अभी लाखों में चल रहा है. हाँ वो सचिन वजह ने बताया ना, वो तो मशीन लेके बैठता था, पैसे गिनने की मशीन लेके बैठता था. तिथो म्हणजे त्यावेळी म्हणजे 2-5 हजार रुपये बस सीनियर पीआयला बस आले होते. आता इथं 1-2 लाख पाहिजे त्या सीनियर पीआयला आणि ते एसीपीला आणि सीपीला पैसे जातात. ते सीपीचे पण पैसे बांधलेले त्याच्यामध्ये, कुठे सीपी होत्या ते पैसे तिथे जातात त्याच्यामध्ये. राजेंद्र त्रिवेदी सरंगडे येणारे सर, तुमचा काय अनुभव आहे सर्व्हिस मध्ये असताना? हे जे सगळे पॉलिटिकल आणि पोलिसांचे नेक्सेस आणि गुंडांचे नेक्सेस, याच्यामुळे कशा पद्धतीने क्राईम वाढतो, कशा पद्धतीने क्रिमिनल जे आहेत ते फ्रीली फिरतात आणि त्यांना कुणाची भीती वाटत नाही? आता मी दोन मुद्दे घेतो, एक यांचे नेक्सेस आणि दुसरा आयपीएस लोकांना मिळालेली इम्युनिटी. हो, नेक्सेस बद्दल जर आपण बघायला गेलो तर संजय बर्वे साहेबांचा जर रिपोर्ट आपण वाचला तर त्यांनी त्याच्यामध्ये एजाज लकडावाल्याचा जे स्टेटमेंट आहे, आता इथे बघा, संजय बर्वेनी देवेंद्र भारतीच्या अगेन्स्ट मध्ये रिपोर्ट पाठवला आणि रिपोर्ट पाठवला एजाज लकडावाल्याच्या इंट्रोगेशन मध्ये. तो त्यांच्या कस्टडीमध्ये असताना इंट्रोगेशन झालेला आहे. त्या इंट्रोगेशन मध्ये एजाज लकडावाल्यानी नावं घेतलेले की सलीम महाराज आणि आणखीन 3-4 जे लोक आहेत त्यांच्या मार्फत फोन नंबर, इथले बिल्डर, इथले व्यापाऱ्यांचे फोन नंबर देवेंद्र भारती त्यांना द्यायचा आणि ते एजाज लकडावाल्याला पोहोचवले जायचे आणि मग एजाज लकडावाला तिकडनं ह्या व्यापारींना फोन करून त्यांच्याकडनं पैसे मागायचा आणि तेव्हा ते पैसे अर्धे देवेंद्र भारती ग्रुपला आणि अर्धे एजाज लकडावाला जायचे. असा स्पष्ट आलेला आहे, त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आहे. अशा परिस्थितीत संजय बर्वे साहेबांनी एजाज लकडावाल्यांनी जे सलीम महाराज आणि इतरांच्या नावं घेतले त्यांना मोका लावला. मग जर त्यांना मोका लावला तर मग देवेंद्र भारतीला मोका का नाही? कारण एजाज लकडावाल्याच्या स्टेटमेंटमध्ये तुम्ही पब्लिकला मोका लावताय आणि एजाज लकडावाला सांगतो आमचा सर्वे सर्व देवेंद्र भारती आहे. त्याचा व्हिडिओ आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ पाहिजे मी आपल्याला सबमिट करीन. तर हे एकमेकाला वाचवतात. आयपीएस आयपीएसला नेहमी वाचवतो. आता तुम्ही बघा मागे जे जेवढे गुन्हे दाखल झाले ज्याच्यामध्ये परमवीर पराग मनेरे अकबर पठाण असे आयपीएस लोकांचे नाव आले, त्यांच्यासोबत इतर अधिकाऱ्यांचे नाव आले, पकडला कोण गेला? नंदकुमार गोपाले, आसा कोरके, म्हणजे पीएसआय पीआय एपीआय पकडले गेले आणि हे जेवढे आयपीएस होते यांना इम्युनिटी मिळालेली आहे. त्यांना कोण हात लावत नाही, त्यांना अँटीसेपेटरीला जायला देतात, त्यांना पाहिजे ते सौरभ त्रिपाठीचा पत्ता मिळत नाही. कसलं स्कॉटलँड पोलीस हो तुम्ही? सौरभ त्रिपाठी आज 6 महिने तो एफस्कॉट आहे, त्याचा पत्ता सुद्धा तुम्हाला शोधून सापडत नाही. अरे कसलं काय, कोणाला शिकवताय? पब्लिक आहे, सर्व माहिती आहे. आयपीएसला असली कसली मिळालेली आहे इम्युनिटी? आता इथेच बघा, आयपीएस मुंबईला काम करतात, त्याच्यानंतर त्यांचा ट्रान्सफर होतो पुणे नागपूर. इथला फ्लॅट ते तसंच ठेवतात, पुणे नागपूरचा पण फ्लॅट घेतात. पुणे नागपूरलाही त्यांना ऑर्डरली दिले जातात, इथे त्यांच्या फॅमिलीला ऑर्डरली दिले जातात. आमचा ऑफिसर जर इथनं बाहेर कुठे ट्रान्सफर झाला तर 3 महिन्यानंतर त्याचा तुम्ही फ्लॅट खाली करून घेता, न्याय खाली केला तर त्याचं सामान फेकून देता, त्याला तुम्ही पेनल चार्जेस लावतात. आता मी याच्यामध्ये जो अप्लिकेशन केला होता तर तेव्हा व्यंकटेशन साहेबांच्यावर 1,18,00,000 रुपयाची रिकव्हरी आलेली आहे, शिस्वेवर 80,00,000 रुपयाची रिकव्हरी आली आहे. आणि हे लोक पुन्हा नागपूरमध्ये काम करत असताना यांच्या फॅमिलीला इथे प्रोटेक्शन, इथे ऑर्डरली घरी भांडी घासायला काय चाललंय? म्हणजे आमच्या महाराष्ट्र पोलीस अधिनियमनी माझ्या कॉन्स्टेबलला कनिष्ठ दर्जाचा अधिकारी म्हटलेला आहे आणि त्याच्याकडनं हे आयपीएस काय करून घेत आहेत तर भांड्या घासून घेत आहेत. कसली ह्युमॅनिटी आहे? पाहिजे ते गुन्हेगारी करतात. पूर्वी आमच्या आयपीएस ऐकायला यायचा, मी सर्व आयपीएस बद्दल बोलत नाही, 20-25% आयपीएस चांगले आहेत ते सर्व साईड ब्रांचला आहेत, त्यांना मेन स्ट्रीम मध्ये येऊ देत नाही. पूर्वी असं व्हायचा की आयपीएस लोक क्रिमिनल लोकांना थोडाफार सपोर्ट करायचे, आता हे स्वतःच क्राईम करतात. दे देमसेल्फ बिकम क्रिमिनल.
दे बिकम अ पार्ट ऑफ क्राइम. काय चाललंय आणि यांच्यावर काही कारवाई नाही. आणि एखादा कोणी प्रामाणिक असेल आणि संजय आपल्या सुबोध जयस्वाल बद्दल काय म्हणावं, त्यांना तर सवयच आहे. रणजित शर्माला रिटायरमेंट नंतर अटक, काय झालं? नंतर कोर्टाने यांच्यावरच स्ट्रक्चर टाकलं की यांनी तेलगीला मदत केली. त्याच्यावर आजपर्यंत आमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सेफ फाईल केलेलं नाहीये. काय चाललंय? तर आयपीएसला कम्प्लीट ह्युम्युनिटी मिळालेली आहे. एकमेकाला वाचवतात आणि सध्या दे बिकम अ पार्ट ऑफ क्राईम, दे बिकम अ गँगस्टर. दाऊद, अरुण गवळी, छोटा राजांचं काही अस्तित्व नाही, अस्तित्व यांचं आहे. हे काम करणार अरुण गवळी किंवा दाऊद गँग, हे गँग चालवत नाही तर स्वतः पोलीस अधिक खात्यातलेच अधिकारी गँग चालवतात आणि बाकीच्या गोष्टी करत असतात. मी वंजारी सरकडे जाणार आहे. वंजारी सर, तुम्ही काय याच्यावरती सांगाल की यासाठी सरकारने नेमकं काय केलं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने? कारण की आता तुम्ही पाहताय की सर्वसामान्य माणूस पोलीस विभागाकडे किंवा ह्या सगळ्या एजन्सीकडे न्यायाची बाजू म्हणून बघतो की एक सर्वसामान्य माणूस पोलिसाकडे गेल्यानंतर मला प्रोटेक्शन मिळेल, मला त्यातनं न्याय मिळेल, अशा पद्धतीची अपेक्षा असते. आणि पोलीस, पॉलिटिशियन्स आणि गुन्हेगार यांची नेक्सस असेल तर त्यांनी विश्वास कुणावर ठेवायचा? नाही, आता सर्वसाधारण जनतेला सुद्धा हे समजलेलं आहे की असं असं होतं, त्यांचं काम झालं तर नशिबाने कधी कोर्टाचा थोडासा आधार घेऊन करतात. सर्वसाधारण जनतेच्या मनामध्ये ही सगळी खदखद आहे आणि ही जेव्हा बाहेर पडेल ना तेव्हा याचा उद्रेक होईल. जसं आंबेडकरांनी घटना लिहिताना सांगितलं की माझे चारही स्तंभ, त्यातल्या त्यात आज मीडिया मॅक्स महाराष्ट्राचे आभार मानतो की हे असले डिबेट त्यांनी ठेवले आणि आजचे एवढे जिवंत अनुभव सांगणारे अधिकारी तू चॅनलवर घेतले. हे जनतेपर्यंत पोचणं फार महत्वाचं आहे. आणि ते म्हणाले की लेजिस्लेटिव्ह, एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशियरी आणि मीडिया हे चारही स्तंभ ढासळले तरीही माझी लोकशाही जिवंत राहील, कारण वी द पीपल ऑफ इंडिया, आम्ही भारताचे लोक, याच्यावर माझा विश्वास आहे. आणि मला वाटतं आता भारतातल्या सर्वसाधारण जनतेनी या पोखरलेल्या, नेस्तनाभूत झालेल्या व्यवस्थेचा नव्याने विचार करायचा आहे. तेच फक्त बदल करून टाकू शकतात. विवेकजींनी एक चांगला शब्द बोलले. विवेकजी, आपने एक बड़ा अच्छा जुमला क्वाइन किया कि ट्रांसफर उद्योग में शुभा नहीं होगी मुझे कि हर राज्य में और केंद्र में ट्रांसफर उद्योग मंत्रालय खोल दिया जाएगा. कुछ दिन खोल दिया जाना चाहिए कि भाई दुकान टेंडर टेंडर मंगाना चाहिए. टेंडर कहाँ टेंडर, किसको कितना चाहिए ले लो, जो लगाएगा वो लेगा. झंडी मुंडी का गेम माल लगाओ माल लो, माल लगाओ माल लो, माल लगाओ माल लो. तो ये जो बातें हो रही है ना, ये पूरा स्ट्रक्चर डेमोक्रेसी का नस्तनाबूत करके यहाँ पे एकाधिकारशाही, यहाँ पे हुकुमशाही, इथे ऑटोक्रेसी स्टेट आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून हे संदेश दिले जातात. आता तुम्ही काश्मीरचं घ्या प्रकरण. मला तर फार आनंद आहे की आजच्या या चर्चेमध्ये अगदी काश्मीर पासून तर सगळ्या विविध राज्यापर्यंत आणि नावानिशी ही प्रकरणं झाली. आत्ता एवढं क्लिअर आहे की जर कोणी काही आमच्या मनाच्या विरुद्ध करत असेल तर तुमचं काही खरं नाही. आमचं आयपीएस आणि आयपीएस सारखे तर सोडा, अहो लोकप्रतिनिधी, हे आता शिंदे सरकार, हे लोकप्रतिनिधी आपले हर्षवर्धन जाधव सारखे, पाटील सारखे मंत्री म्हणतात की मला सुखात झोप लागते बीजेपी मध्ये गेल्यानंतर. हे कशाचं द्योतक आहे, कशाचं इंडिकेशन आहे? हे इंडिकेशन याचं आहे की आम्ही करू ती दिशा प्रमाण. एक काळ होता, नाही म्हटल्यापेक्षा थोडीशी आशा जिवंत होती, जेव्हा मला आठवतं ए के जैन नावाच्या आयपीएस अधिकाऱ्याला अँटी करप्शनच्या ट्रॅप मध्ये हे अडकून त्यांचा जे तपास केला होता, ते तपास अधिकारी व्यापार लिहिणारा वकील होता, तपास अधिकारी होता वाबले, पण हे लोक नंतर सिस्टीम मध्ये सर्वाय नाही करू शकले. त्याला शिक्षा झाली होती, आयपीएस अधिकाऱ्याला कन्फर्म शिक्षा झाली. ही वॉज इम्प्रिझन्ड. तुम्ही एकच उदाहरण आहे आयपीएस. त्याच्यानंतर आयपीएस अधिकाऱ्याने असं ठरवलं की चला आता असे जर अधिकारी आपल्या विरुद्ध बोलायला लागले आणि काही एफ आय आर व्हायला लागला असेल तर कसं होईल? तर आपण जाऊन सरळ आता राजकारण्याच्या मांडीवर जाऊन बसायचं. राजकारण्यांना माहित आहे, त्यांना आयत कोलीत मिळालं, त्यांचं यांचे पॉवर, यांच्या इम्युनिटी. त्रिवेदीने जे सांगितलं की एवढ्या इम्युनिटी, ज्यांच्याकडे अमाप इम्युनिटी आहे, त्याचा वापर करून आपण आपला राजकीय पवित्रे
सरळसोटपणे मार्गी लावू शकतो आणि तो व्यापार आता राजकारण्यांनी सुरू केलेला आहे. ट्रान्सफर उद्योग हा सुरू झालेला आहे आणि त्या केसेसचा उद्योग हाही सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये तुझा शेवटचा जो मुद्दा आहे किरण, की अशा परिस्थितीमध्ये काय करावं आणि म्हणून कमीत कमी आमच्यात प्राण आहे तोपर्यंत, उद्या माहित नाही आमच्यापैकी कोण जिवंत राहील कोण मरेल, पण आमच्यात प्राण आहे इथपर्यंत. कारण मी हे जबाबदारीने बोलतोय, मला आहे धमक्या, त्रिवेदीला धमक्या आहे, संचारकान पटात बंदूक की नोक पे खडा आहे, हे सगळ्या गोष्टी आहे. जनतेला ज्यावेळी या गोष्टीची जाणीव होईल आणि तेव्हा जनता लक्षात घेईल की इथं आपल्याला बदल घडून आणला पाहिजे, मग ते ब्रिटिश सरकार पण उलटवू जाऊ शकतं. आणि या सगळ्या राजकारण्यांनी एक गोष्ट शेवटची लक्षात ठेवावी की प्रत्येक अराजकमय परिस्थितीचा बुमरँग येतो, याचा जेव्हा येणार तेव्हा हे कठीण होईल, कठीण होईल समाजाला. त्या लोकांनी या संदर्भात जागृत झालं पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि या संदर्भात बोललं पाहिजे. ज्याला ज्याला माहिती आहे आणि ज्याला ज्याला कळतं त्याने लोकांमध्ये जागृती केली पाहिजे. शेवटच्या टेकमध्ये मी अग्रवाल, विवेक अग्रवालांकडे जाणार आहे. विवेक जी, हम लोग पॉलिटिशियन से भी मिलते हैं और पुलिस वालों से भी मिलते हैं, तो दोनों बाजू हमारे सामने रहती है, तो इसके बारे में आप किस तरह से उसका मूल्यांकन करोगे? पुलिस जिम्मेदार है गुनहगारी बढ़ाने के लिए या पॉलिटिशियन जिम्मेदार है गुनहगारी बढ़ाने के लिए, या दोनों का नेक्सस जो है वो आगे चल के काम कर रहा है? आपका क्या अनुभव रहा है, इसके क्या उदाहरण है आपके पास? देखिए, मैं ये मानता हूं कि सिर्फ पॉलिटिकल पुलिस नेक्सस से ही क्राइम या अंडरवर्ल्ड नहीं बढ़ता है. इस नेक्सस में एक और दुनिया के लोग आते हैं जिसको कि आप कॉरपोरेट वर्ल्ड कहते हैं. तो आपको तब जाकर के ये नेक्सस मुकम्मल होगा जब आप कहेंगे पुलिस पॉलिटिकल एंड कॉरपोरेट नेक्सस. इन तीनों का जो गठबंधन है इसी के कारण देश में अपराध पनपता है, इन्हीं के कारण देश में अंडरवर्ल्ड या माफिया पनपता है. आप पूरे पूरे देश में किसी भी किस्म के माफिया की बात कीजिए, चाहे वो उत्तराखंड का जो चूने की खदानें हैं उनसे चूना निकालने का माफिया हो, जिसको हम लाइम माफिया के रूप में पहचानते हैं. देश भर के अलग अलग हिस्सों में आपके सामने सैंड माफिया दिखाई देता है. झारखंड और उसके आसपास के इलाकों में, बिहार इत्यादि में आपको कोल माफिया दिखाई देता है. मुंबई की अगर मैं बात करूं तो हमारे यहाँ पे प्योरली जो क्रिमिनल माफिया है वो आपको दिखाई देता है, गोल्ड माफिया आपको दिखाई देता है. ये सब जितने भी हैं इनके पीछे किसी न किसी स्तर पर या तो पॉलिटिशियन या कॉरपोरेट हाउसेस या दोनों एक साथ मिलकर के खड़े होते हैं और तब ये जो है माफिया काम करता है. पिछले दिनों मैं इलाहाबाद में था और इलाहाबाद में मैंने चांद बाबा के बारे में जानकारी ली, मैंने अतीक अहमद के बारे में जानकारी ली और राजू पाल के बारे में जानकारी ली. ये तीनों ही बंदे अपने वक्त के बड़े जो है क्रिमिनल हैं. चांद बाबा मुश्किल से 4 या 5 साल का उसका पॉलिटिकल और क्रिमिनल कैरियर रहा और मारा गया. वो वहां पर नगरपालिका का महासभासद था. उसके बाद में अतीक अहमद आते हैं, वो सभासद से विधानसभा से लेकर के लोकसभा सांसद तक यात्रा तय करते हैं और उनके खिलाफ करीब करीब 200 से ज्यादा मुकदमे दर्ज होते हैं. और दूसरी तरफ राजू पाल अतीक अहमद के भाई अशरफ को हरा करके और विधानसभा पर आता है और पता चलता है कि सिर्फ 4 महीने में एक विधायक की हत्या जो है वो कर दी जाती है 600 मीटर तक सड़क पर दौड़ा दौड़ा करके 19 गोलियां मार करके. अब ये जो पूरी की पूरी कहानी है, इस कहानी में एक ही बात सामने निकल कर आती है कि क्रिमिनल जो है वो पॉलिटिशियन का चोला पहन करके सामने आ गए, लेकिन इन क्रिमिनल्स को पॉलिटिशियन बनाने का काम किया किसने? उन्हीं पार्टियों ने जिन्होंने की उनको टिकट दिए. चाहे वो एसपी की बात कीजिए, कांग्रेस की बात कीजिए, बीएसपी की बात कीजिए, समाजवादी पार्टी की बात करें, भारतीय जनता पार्टी की बात करें, या फिर आप तृणमूल कांग्रेस की बात कर लीजिए, या माकपा या किसी की भी बात कर लीजिए, सब लोग क्रिमिनल्स को अपने यहाँ पर टिकट देते हैं. वो पार्षद का टिकट देते हैं, उनको विधानसभा का देते हैं, लोकसभा का देते हैं, राज्यसभाओं तक में भेजते हैं. तो आखिरकार इसमें दोष किसी एक का नहीं है, ये इन तीनों का मिला जुला नेक्सस है जो कि इस राष्ट्र को जो है अंदर ही अंदर खोखला किए जा रहा है. और अब तो हालत ये हो गई है कि हमें ये सोचना पड़ रहा है कि हम किस दिशा में जा रहे थे और किस दिशा में जा पहुंचे हैं. अब मुझे ये लगता है
कि कुछ ही दिनों में इस राष्ट्र की जो संप्रभुता है वो ढक जाएगी, भरा करके गिर जाएगी, क्योंकि मैं ये सुन रहा हूं कि 2024 का चुनाव यदि भारतीय जनता पार्टी जीत जाती है तो उत्तर प्रदेश के भी और एक या दो टुकड़े किए जाएंगे, महाराष्ट्र से जो है विदर्भ का हिस्सा हटाया जाएगा, और इसके अलावा दो तीन और राज्य जो बड़े हैं उनको भी छोटे राज्यों में और तोड़ा जाएगा, ताकि जो है छोटे राज्यों पे बेहतर तरीके से कंट्रोल हासिल किया जा सके। इसके बाद में इस देश का क्या होगा, खुदा मालूम। बराबर, धन्यवाद विवेक जी, आपने बहुत अच्छी तरह से खूब चांगल्या पद्धतीने तुम्ही शेवटच्या मुद्द्यात मांडला कि एकूणच फक्त पोलीस किंवा पॉलिटिशियन्स यांच्यापेक्षाही आपण कॉर्पोरेट जे उद्योगपती आहेत त्यांचा सुद्धा नेक्सेस याच्यामध्ये असला पाहिजे। मग त्यांनी कोल माफियांचा केला किंवा चंद्रपूर इकडे असणाऱ्या नक्षलवाद्यांमधला असणारा तेंदूपत्त्याचा व्यापार असेल तो पाहिला पाहिजे आपण, या ठिकाणी रेती माफिया अशा कॉर्पोरेट लेवल कडनं या सगळ्या गोष्टी होत आहेत। एकूणच काय ह्या सगळ्यांचा मुद्दा आज आपण जर समजा संसदेमध्ये असणाऱ्या 529 खासदारांचा जर समजा डेटा काढला तर त्याच्यामध्ये 40% जवळपास खासदार जे आहेत त्यांचं क्रिमिनल म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमीतून आलेले असल्याचं आपल्याला समोर चित्र दिसतंय की ज्यांच्यावरती बलात्कारापासून तर दरोडेपर्यंत त्याचे गुन्हेगार दाखल असल्याचं दिसतंय। एकूण काय की या सगळ्यांची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की लोक यांना निवडून देतात, त्यामुळे लोक जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत या संदर्भात कुठल्याही प्रकारची बदल होणे शक्य नाही। लोकांनी या संदर्भात लोकच ज्या ठिकाणी आहेत, वी द पीपल ऑफ इंडिया म्हणजे आम्ही भारताचे लोक, या देशातलं असणारं शासन असेल, पोलीस खातं असेल, पॉलिटिशियन्स असेल, या सगळ्याला भारतीय लोक जबाबदार आहेत, त्यामुळे भारतीय लोकांमध्ये जोपर्यंत बदल येत नाही तोपर्यंत या व्यवस्थेमध्ये बदल होणार नाही। या सगळ्या पाहुण्यांनी आपल्या संवादामध्ये म्हणजे याच्यामध्ये संवादात सहभाग घेतला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद। आणि तुम्ही ही सगळी चर्चा ऐकताय, तुम्हाला याच्यावरती नेमकं काय औषध वाटतं, काय उपाय वाटतो, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत रहा मॅक्स महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा। धन्यवाद।